नमस्कार, माझं नाव जितेंद्र खिवसरा आहे. मी 14-15 वर्ष गौतम फॅब्रिक शहापूरमध्ये काम केलो आहे आणि आता तिकडनं सोडून मी माझं स्वतःचं श्री सारी शहापूरमध्ये हजारे किचनवेअरच्या बाजूला नवीन शॉप टाकलो आहे. माझ्या शॉपमध्ये तुम्हाला 250 5,000पर्यंत तुम्हाला साडी मिळणार आणि एकदम रिजनेबल रेटमध्ये तुम्हाला मिळणार. आणि गोव्याचे लोक मला भरपूर ओळखतात, जितूबाई म्हणून मला ओळखतात. सावर्डे, फोंडा, मापसा, मडगाव आणि माझ्या शॉपमध्ये आता गोव्याचे कस्टमर भरपूर येतात. आणि माझं रेंज जे आहे ते तुम्हाला मार्केटमध्ये कुठेही मिळणार नाही. आणि तुमची काय बल्क खरेदी झाली, माझे सगळे होलसेल रेट आहे आणि बल्क खरेदी तुम्ही काय केली तर मी थोडंफार तुम्हाला डिस्काउंट देतो. आणि 250 ते 1000पर्यंत तुम्ही एक बल्कमध्ये एक 8 साड्या 10 साड्या घेतले तर त्याच्यामध्ये पण मी तुम्हाला डिस्काउंट देतो. आणि माझ्याकडे क्वालिटी आणि वगैरे सगळं एकदम व्यवस्थित आहे. तुम्ही कुठेही चौकशी करा, तुम्हाला रेटमध्ये आणि क्वालिटीमध्ये काही फरक पडणार नाही. प्लस माझ्याकडे ड्रेस मटेरियल आणि चुडीदार सेट पण आहे आणि रेडीमेड चुडीदार पण आहे प्युअर कॉटनमध्ये 500 रुपये ते 1000पर्यंत. साड्यांचे विविध प्रकार आहेत. साडी माझ्याकडं कोणकोणते प्रकार? माझ्याकडं साड्यामध्ये कॉटन साडीज आहे, त्याच्यानंतर लिनन साडी आहे, ऑर्गेन्जा साडी आहे, फॅन्सी साडी आहे, डिझायनर साडी आहे, सिल्क साडी आहे आणि द्वीपाचे साड्या आहे कमी रेटचे 250 ते वाजून ते साड्या आहे. सिल्क साड्या आहे, पैठणी आहे, कांजीवरम आहे, त्याच्यानंतर लिनन आहे, ऑर्गेन्जा झाला, पेशवाई टाईपची साडी आहे माझ्याकडं, फॅन्सी साडीज आहे, डिझायनर साडीज आहे. ब्लॅक कलरमध्ये माझ्याकडे भरपूर व्हरायटी आहे. प्लस रेडीमेड ब्लाऊज आहे 300पासून स्टार्ट आहे माझ्याकडे रेडीमेड ब्लाऊज 300 to 1000पर्यंत. माझा दुकानाचा ॲड्रेस आहे म्हणजे बघा, आता हजारे किचनवेअर पूर्ण गोव्याच्या लोकांना माहीत आहे. हजारे किचनवेअर त्याच्या बाजूलाच आहे श्री सारी म्हणून माझं शॉपचं नाव आहे. शहापूरमध्ये श्री सारी म्हणून हजारे किचनवेअरच्या बाजूला. हजारे किचनवेअर आज बेळगाव नाही, गोवा, कोल्हापूर कुठे बी तुम्ही जावा, लहान लहान घरामध्ये ते नाव फेमस आहे हजारे किचनवेअर. त्याच्या बाजूलाच मी माझं नवीन शॉप टाकलं आहे श्री सारी म्हणून. हा 300ची साडी आहे व हा पल्लू येते, हे मोठी बॉर्डर येते व हे 250 आहे व हे प्रिंटेडमध्ये येते आणि ही 490ची साडी आहे. हे पण बर्गाचं पदर येते व असं बर्गाचं पदर येते व आणि ऑल ओव्हर बुट्टा येते व ब्लॅक मध्ये बी आणि भरपूर डिझाईन नवीन प्रकारच्या साड्या, नवीन प्रकारचे हे जास्त करून मुली घालतात. हा मुलींना हे फॅन्सी मुली वगैरे आणि ब्लाऊज प्लेन येते व्हायचा आणि पार्टीवेअर साडी होते. हे लेडीज सेट ना, हे बी छान वाटतं. सिम्पल डिझाईन नाजूक डिझाईन मध्ये मस्त वाटते. काय तर वेगळं असं फॅन्सी मध्ये आणि डिझायनर ब्लाऊज येतं. डिझायनर असा ब्लाऊज येतो ह्याचा बी काय तर वेगळं असतं. आता हे एक बनारसीमध्ये कमी रेंजमध्ये आलं आहे. हे बी काय तर असं फॅन्सीमध्ये छान वाटतं.